हॉटेलमध्ये गेल्यावर बऱ्याचदा आपण दहीवडे ऑर्डर करतो, पण तेच दहीवडे घरी केल्यावर मऊसूत होत नाहीत. तर आज मी हेच दहीवडे मी तुम्हाला दाखवणार आहे, ते कसे मऊ करायचे ते सुद्धा दाखवणार आहे. चला तर मी त्यासाठी सर्वप्रथम उडीद डाळ घेतली आहे, ती छान धुवून घेतली आहे पाण्यामध्ये. आणि त्यानंतर त्यामध्ये पुन्हा थोडं 1 ग्लास पाणी टाकून ती 5-6 तास भिजत ठेवायची आहे. आणि मग सकाळी उठल्यावर त्यातलं छान पाणी गाळून घेऊन ते छान सर्व मिक्सरला लावायचं आहे. आता मी हे छान मिक्सरला लावलं आहे आणि माझं हे उडदाचे पेस्ट मिश्रण रेडी आहे. तर आता यात मी चवीपुरतं थोडं मीठ ॲड करते आणि छान मिक्स करून घेते. आणि आता हे मी थोडं मिश्रण मला जाड वाटते म्हणून मी त्यात अगदी किंचितचं पाणी टाकते आणि छान मिक्स करून घेते. आता मी ते गॅस ऑन केला आहे, त्यावर छान कढई गरम करायला ठेवते तेल. आणि आता मी इथे या रेडी पेस्टचे गोल आकाराचे वडे करून ते तेलावर सोडते. तर आता छान तळून घ्यायचं आहे. त्यानं छान असा गोल्डन लालसर रंग आला पाहिजे. ते छान दोन्ही साईडने पलटून घ्यायचं आहे. आता तुम्हाला दिसत असेल माझ्या वड्यांना छान गोल्डन रंग आलेला आहे. आता मी छान प्लेटमध्ये काढून घेते बाहेर. आता मी इथे पाणी घेतलं आहे, त्या पाण्यात हे तयार केलेले वडे थोडं वेळ भिजायला ठेवते. जास्त वेळ नाही भिजवायच्यात, फक्त 1 मिनटं 2 मिनटं तुम्ही भिजवून ठेवू शकता. आणि भिजत ठेवल्यानंतर थोड्या वेळाने त्या वड्यातलं छान पाणी गाळून घ्यायचं आहे. छान प्रेस करायचं आहे, बिलकुल पाणी नाही राहिलं पाहिजे. आता मी इथे दही घेतलं आहे, त्या दह्यामध्ये थोडीशी चवीपुरती साखर टाकते, छान मिक्स करून घेते. आणि हे तयार दही या मी वड्यांवर टाकते. आता मी हे छान असं दही सर्वीकडे टाकलं आहे. त्यावर आता थोडंसं चवीपुरता चाट मसाला टाकायचा आहे. आणि आता त्यात थोडंसं मी वर साधा मसाला ॲड करते वर. आणि आता थोडंसं टँगीनेस देण्यासाठी मी त्याच्यावर टोमॅटो सॉस टाकते. तर अशा तऱ्हेने आपले हे दहीवडे रेडी आहेत. खूप छान लागतात, मऊ लागतात. तुम्ही हे घरच्या घरी करू शकता. तर पुढच्यामुळे तुम्हाला दहीवडे खायची इच्छा झाली तर तुम्हाला हॉटेलमध्ये जायची बिलकुल गरज नाही. तुम्ही असे दहीवडे घरीच बनवू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.